नमस्कार, गुड मॉर्निंग. आपण आहोत नागपूरच्या श्रीसृष्टी फार्मला. श्रीसृष्टी म्हटल्यानंतर सांगायलाच नको की छत्रपती शिवाजी महाराजांची प्रेरणा आणि गजानन महाराजांची उपासना ही या फार्मचं आगळं वेगळं असं वैशिष्ट्य आहे. आल्यानंतर सगळ्यात पहिले आपल्याला भेटतो स्ट्रीट वेट फॉर अ ट्रॅकिंग. आणि ट्रॅकिंग करत असताना आपण पाहू शकता अतिशय सुंदर अशा निसर्गरम्य वातावरणाचा आपण एक घटकच होऊन जातो. आजूबाजूला असलेला पूर्ण डॅम आणि त्याभोवती असलेलं प्रोटेक्टिव्ह असं नैसर्गिक वातावरण. आणि या वातावरणाची विशेषता म्हणजे की इथे फक्त आणि फक्त फॅमिलीज आणि परिवारांनाच इथे आपला आनंद घेता येणार आहे. कपल्स आर स्ट्रिक्टली बॅन्ड. गेटवर येत असताना जवळजवळ 150 लोकांची इथे कंप्लीट राहायची व्यवस्था आहे. आपण पाहू शकता डिलक्स कॉटेजेस आतमध्ये आहेत. त्यानंतर मी सांगितल्याप्रमाणे की आधुनिकता आणि अध्यात्म याचा बॅलन्स साधण्याकरिता सर्वप्रथम आपलं स्वागत होतं श्रीकृष्णांच्या आणि राधा आईच्या मंदिरांनी. अतिशय सुंदर अशा या मंदिरामध्ये चला तर मग आपण दर्शन पण घेऊन घेऊ. यांची आपण जर एका जंगल सफारीला आलो असेल आणि आपण असल्या बाहेरच्या ठिकाणी असू तर आपल्याला यांचा आशीर्वाद असणं फार गरजेचं आहे. जय हनुमान. यानंतर प्रेमाचं प्रतीक मानल्या जाणाऱ्या आमच्या राधा आणि कृष्णाचं इथे सुंदर असं मंदिर आहे, जे म्हणतात आहे आपल्याला सगळ्यांना राधे राधे. आपण ट्रॅकवे पाहिला, आता पाथवे पण पाहून घेऊ. मंदिराचा हा एक्झिट आणि अतिशय सुंदर जाळीदार अशा निसर्गाच्या या ट्रॅकला सुद्धा आपण अनुभवू शकतो. आणि आजूबाजूला सुंदर असे कॉटेजेस आहेत, आपण पाहू शकता. दिवाळीची रांगोळी पण आहे बरं का. यानंतर या ट्रॅकीवर आपण परत येतो आहे. इथे काय काय मागू शकता तुम्ही फॅमिली म्हणून. एक 1 डे 1 नाईटच्या जर आपण स्टेला आलो असेल तर आपली अपेक्षा मुळात काय काय असणार आहे, त्या संपूर्ण अपेक्षांचा पूर्ण काळजी करण्याचा यांचा प्रामाणिक प्रयत्न आहे. अतिशय सुंदर अशा या रिसॉर्टमध्ये पोरांसाठी खेळायला लागणाऱ्या सगळ्या ॲक्टिव्हिटीज सोबतच आपल्या आजच्या ट्रेंडिंग अशा सगळ्या वॉटर ॲक्टिव्हिटीज, स्विमिंग टँक ॲक्टिव्हिटीज, सगळ्या ॲक्टिव्हिटीज होतात. महत्त्वाचं म्हणजे झिपलाईनसुद्धा बरं का. आणि खतरो को खिलाडीसाठी तयार करायसाठी आपल्या पोरांना काही ॲडव्हेंचरस स्पोर्ट्ससुद्धा इथे उपलब्ध आहे. आणि हो, इथे स्विमिंग ॲक्टिव्हिटीज किंवा वॉटर टँक ॲक्टिव्हिटीजमध्ये रेन डान्स, बाट टब, अशा शॉवर्स, एक छोटं आणि तसंच एक मोठं अतिशय सुंदर असं टँक इथे उपलब्ध आहे. हां, महत्त्वाचं म्हणजे इथे तुम्हाला वॉटर कॉस्ट्यूमसुद्धा फ्री ऑफ कॉस्ट अवेलेबल आहे बरं का. आणि मग इतक्या सुंदर सकाळची सुरुवात अतिसुंदर करण्याकरता असे सुंदर गार्डन स्पीकर्स पण लागले आहे. आपण ऐकू शकता आवाज. इथे डेस्टिनेशन मॅरेजेससाठी अतिशय सुंदर असा राजमाता जिजाऊ सभागृहसुद्धा उपलब्ध आहे. सकाळी उठल्याबरोबर अगदी रूमवर जेव्हा तुम्हाला 7 वाजता बेड टी अवेलेबल होतो, अशा सुंदर रिसॉर्टमध्ये, अशा सुंदर फॅमिली रिसॉर्टमध्ये आपण एकदा यावं आणि आपला डोळ्यांनी परख करून घ्यावी असलेल्या सर्व सुखसुविधांची. दिवाळी आहे म्हटलं, चला करूया मजा. तर त्या मजेला एक्सप्लोअर करत असताना आपण पाहू शकता काही ॲडव्हेंचर स्पोर्ट्स, जाळीदार नेट,
सिसॉज सगळं आपण पाहत आहेत. त्यानंतर पोरांसाठी ॲडव्हेंचर रिसॉर्ट्स, या सगळ्या स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटीजमधले बलून्स, बुल रेस सगळ्या. आता थोडी हवा कमी झाली आहे, सकाळचा वेळ आहे. सकाळच्या वेळेची व्हिडिओ काढण्याचं कारण फक्त आणि फक्त एवढं आहे की आपल्या सगळ्यांना हे सगळं पाहता यावं. नाहीतर मग दुपारी तर इथे पाहायला पण गर्दी नसते, उभं राहायलाही गर्दी राहत नाही. आणि त्यामुळं त्या गर्दीला लक्षात घेता आपण हे केलेलं आहे. परत एकदा आपलं सर्वांचं फॉर्मल स्वागत श्रीसृष्टी फार्म आपला करते आहे. इथे सुंदर असा चेंजिंग रूमचा फुल प्रायव्हेट एरिया, त्यानंतर रेड बोर्ड्स लागलेले आहेत आणि अतिशय सुंदर प्रशस्त असा हा जवळजवळ 1-1.5 एकराचा लॉन. ही पूर्ण डायनिंग व्यवस्था आपण पाहू शकता. अतिशय सुंदर. म्हणजे मी तुम्हाला एका शब्दात सांगू शकतो की श्रीसृष्टी म्हटल्यानंतर खरं गमक काय असावं, तर जर हे आपल्याला रीड करण्यासारखं असेल तर आपण वाचलं पाहिजे की या प्रकल्पाची संपूर्ण उभारणी ब्रह्मांड नायक श्री संत गजानन महाराजांच्या कृपाप्रसादाने झाली असून आमचे प्रेरणास्त्रोत जागतिक कीर्तीचे उद्योजक छत्रपती शिवाजी महाराज आहेत. म्हणून जय गजानन जय शिवराय हे ज्या प्रकल्पाचे आधारस्तंभ असतील, तो प्रकल्प नेमका कसा असेल, तिथलं डिसिप्लिन काय असेल हे वेगळं सांगण्याची गरजच नाही. खरं आहे ना. त्यानंतर बघा पिण्याच्या पाण्याची सुद्धा उत्तम अशी व्यवस्था इथे आहे. श्रीसृष्टी फार्मचा हा वॉटर फाउंटन आणि सगळ्यात महत्त्वाचं, या संपूर्ण रिसॉर्टला चारही बाजूनी पूर्ण वॉटर डॅमनी घेरला आहे बरं का. सकाळचं नेचर आणि त्यामध्ये उपलब्ध असलेला हा वॉटर डॅम आणि त्याबरोबर उपलब्ध असलेला इतका सुंदर असा होऊ शकतो. इथे इंडोर स्टेडियमसुद्धा आपल्याकरता उपलब्ध आहे. तेही अतिशय सुंदर अशा पौराणिक एलिव्हेशननी. ह्याच्यामध्ये आपल्याला खेळायला मिळणार आहे कॅरम, त्यानंतर टीटी आणि सगळ्यात महत्त्वाचं आपल्या गायक रसिकांना मिळणार आहे इथे सेपरेट कराओकेची व्यवस्थासुद्धा बरं का. आणि हो, ज्या ज्या लोकांना जुन्या काळातल्या टेंटमध्ये राहायची इच्छा असेल ना, हो बिलकुल तुमच्या सर्व इच्छेचा पूर्ण मान ठेवलेला आहे या रिसॉर्टने. इथे खूप सुंदर अशा टेंटचीसुद्धा व्यवस्था करण्यात आलेली आहे. बघू शकता आपण, दीज आर द टेंट्स. आणि या टेंटमध्ये सुद्धा प्रॉपर डॉर्मेटरीज आहेत. आपण स्वच्छता, क्लीन, नीट अशा टेंट परिसरामध्ये व्हिजिट करतो आहे. आपण पाहू शकता अतिशय सुंदर टेंट आहेत आणि प्रत्येक टेंटला उन्हाळा, हिवाळा, पावसाळा या सगळ्या ऋतूंची काळजी घेण्याकरिता, पावसाळ्याकरिता वरतून, हिवाळ्याकरिता आतून आणि उन्हाळ्याकरिता मागून म्हणजेच कूलरची अशी व्यवस्थासुद्धा इथे करण्यात आलेली आहे. आता आपण जाऊया एखाद्या सुंदर अशा डिलक्स कॉटेजमध्ये. घ्या पाहून. मग म्हणाल नुसतं बोलता दाखवत नाही, घ्या पाहून बेटा सगळ्यांनी. आपण जातो आहे इथल्या सुंदर अशा डिलक्स कॉटेजमध्ये. या, हा माझी रूम आहे बरं, थोडंसं सांभाळून. एक रात के लिए आदमी को चाहिए क्या, तू मैं और मेरी ज़िंदगी और मेरी तन्हाई का आनंद लेते हुए मैंने आगे बढ़ना चाहिए. अशा सुंदर आणि निसर्गरम्य अशा श्रीसृष्टीमध्ये आपण सर्वांचं मनस्वी स्वागत आहे. आणि आपण सर्वांनी येत राहावं हीच मोहोळ काकांच्या वतीनं, म्हणजेच आमच्या या श्रीसृष्टीच्या मालकाच्या वतीनं सगळ्यांना आमंत्रण देतो. आपण निश्चित या व आपल्या या निसर्ग अशा भरभराटीचा आपण सर्वांनी आनंद घ्या. धन्यवाद. निसर्गरम्य परिसर आपण सर्वांनी एकदा एक्सप्लोअर केलं पाहिजे. मित्रांनो, विसरू नका आपण निसर्गाचे घटक आहोत आणि निसर्गाचा घटक असताना निसर्गाला निसर्गाच्या पद्धतीने पाहायची सवय करा. इथे या रिसॉर्टचं नाव श्रीसृष्टी आहे आणि श्रीसृष्टी खऱ्या अर्थानं कशी असू शकते याचं उत्तम उदाहरणसुद्धा हेच आहे. आपल्या सगळ्यांना सकाळच्या खूप खूप शुभेच्छा. हॅव अ हॅपी डे. प्लीज विजिट, डू ॲज पॉसिबल. थँक्यू.